हॅलो एव्हरीवन, वेलकम टू टुडेज व्हिडिओ लेक्चर. आज आपण जे व्हिडिओ लेक्चर पाहणार आहोत याच्या आधी आपण काय शिकलो ते एकदा पाहून घेऊ. इन प्रिव्हियस लेक्चर वी हॅव स्टडीड द वर्क ऑफ द टू सायंटिस्ट इन द फील्ड ऑफ क्लासिफिकेशन ऑफ द एलिमेंट्स. एलिमेंट्सचं वर्गीकरण करण्याच्या जी पद्धती आहेत त्या पद्धतींमध्ये किंवा त्या क्षेत्रामध्ये जे आधीचे जे दोन सायंटिस्ट होते शास्त्रज्ञ, त्यांनी काय केलं तर सगळ्यात पहिला जो शास्त्रज्ञ होता तो म्हणजे डोबेरायनसचा जो लॉ होता त्याला म्हटलं जातं डोबेरायनस ट्राय. दुसरे सायंटिस्ट न्यूलँडनी जो क्लासिफिकेशन साठीचा जो लॉ वापरला त्याला म्हटलं जातं न्यूलँड्स ऑक्टेव. अँड द थर्ड सायंटिस्ट which we are going to study tomorrow which we are going to study today is Dimitri Mendeleev. So who is the Dimitri Mendeleev? Dimitri Mendeleev was Russian scientist in the field of chemistry. केमिस्ट्री मध्ये किंवा सायन्स मधला दिमित्री मेंडेलेव हा एक रशियन सायंटिस्ट होता. त्याने काय केलं, त्याने पण जे एलिमेंट होते त्याच्या काळामध्ये किती एलिमेंट त्याला माहिती होते? सो 63 एलिमेंट्स वेअर नोन. त्याच्या काळामध्ये 63 एलिमेंट मेंडेलेवला माहिती होते. त्याने ह्या 63 एलिमेंटचं काय करण्याचं ठरवलं? क्लासिफिकेशन करायचं ठरवलं. धड्याच्या सुरुवातीलाच आपण पाहिलं होतं की एलिमेंटचं क्लासिफिकेशन कशासाठी करायचंय, तर एलिमेंटचं क्लासिफिकेशन आपल्याला करायचं होतं त्या एलिमेंटचा अभ्यास सुटसुटीत आणि सोपा व्हावा म्हणून. याच उद्देशाने मेंडेलेवने सुद्धा त्याला माहित असलेल्या किंवा त्या काळात माहित असलेल्या 63 एलिमेंटचं काय करायचं ठरवलंय? क्लासिफिकेशन करायचं ठरवलं. मग त्याने सगळ्यात पहिले काय केलं, तर त्याने सगळ्यात पहिले या सगळ्या 63 एलिमेंटला त्यांच्या इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मासेस नुसार काय केलं, त्याने अरेंज केलं. इन्क्रीजिंग ऑर्डर म्हणजे काय, तर चढत्या क्रमाने. कशाचा चढता क्रम, तर प्रत्येक एलिमेंटचं जे ॲटॉमिक मास असतं, ॲटॉमिक मास म्हणजे काय, एखाद्या एलिमेंटच्या ॲटम मधल्या न्यूक्लियस मध्ये किती प्रोटॉन आणि किती न्यूट्रॉन असतात, म्हणजे ॲटमच्या न्यूक्लियस मधल्या प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची जी बेरीज त्याला म्हटलं जातं ॲटॉमिक मास. आणि याच ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डर नुसार मेंडेलेवनी त्याला माहित असलेल्या 63 एलिमेंटला काय केलं, अरेंज केलं. बरं, मग तो एवढ्या वेळेस थांबला का? नाही. त्यांनी हे सगळे एलिमेंट अरेंज करताना कसे अरेंज केले, तर त्यांनी ते एलिमेंट अरेंज करताना पिरियॉडिक टेबल मध्ये अरेंज केले. आता टेबल आपल्याला माहिती आहे की कॉलम असतात, रोज असतात, एक तक्ता असतो. पिरियॉडिक हा शब्द का वापरलाय? पिरियॉडिक या शब्दाचा जर अर्थ घेतला तर या शब्दाचा अर्थ होतो काही कालावधीनंतर रिपीटेशन होतं. तिथे काय होतं? रिपीटेशन. आता एलिमेंटच्या बाबतीत कशाचं रिपीटेशन होतंय, तर एलिमेंटच्या बाबतीत एलिमेंटच्या ज्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज आहेत त्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज ह्या काय होत होत्या, काही काळानंतर रिपीट होत होत्या. काय होत होत्या? रिपीट होत होत्या. या रिपीटेशनला सायन्स मध्ये म्हटलं जातं पिरियॉडिसिटी. आणि हीच पिरियॉडिसिटी त्या टेबल मध्ये दिसत होती म्हणून त्या टेबलला म्हटलं जातं पिरियॉडिक टेबल. आणि हा पिरियॉडिक टेबल कोणी शोधला, तर तो शोधला मेंडेलेवनी. म्हणून त्या टेबलला म्हटलं जातं मेंडेलीव्हज पिरियॉडिक टेबल. काय म्हटलं जातं? मेंडेलीव्हज पिरियॉडिक टेबल. आता मेंडेलीव्हचा जो पिरियॉडिक टेबल होता तो पिरियॉडिक टेबल एका सर्टन लॉला म्हणजे एका विशिष्ट नियमाला काय करत होता, तो धरून चालत होता, तो फॉलो करत होता. हा नियम कोणता, तर या नियमाला म्हटलं जातं मेंडेलीव्हज पिरियॉडिक लॉ. मेंडेलीव्हज पिरियॉडिक लॉ, मेंडेलीव्हचा आवर्ती नियम, मेंडेलीव्हनी सांगितलेला पिरियॉडिक लॉ. काय सांगतो मेंडेलीव्हचा पिरियॉडिक लॉ, किंवा हा लॉ त्यांनी कशाच्या बेसिसवर सांगितला, तर त्यांनी ज्यावेळेस तो पिरियॉडिक टेबल बनवला त्यावेळेस त्याला काय दिसलं की एलिमेंटच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज त्या काही काळानंतर परत रिपीट होतात. फॉर एक्झाम्पल, पहिला एलिमेंट कोणता आहे, समजा हायड्रोजन. हायड्रोजनची प्रॉपर्टी फिजिकल गॅसियस असतो. केमिकल प्रॉपर्टी काय म्हणते, हायड्रोजन स्वतः जळतो. आता ही हायड्रोजनची जी प्रॉपर्टी ती काही काळानंतर काय झाली, परत दुसरा एक एलिमेंट होता. सपोज आपण एक्झाम्पल घेऊ सोडियम. तर सोडियमचं ज्यावेळेस त्याने एक्झाम्पल घेतलं, सोडियम आणि हायड्रोजनच्या ज्या प्रॉपर्टीज होत्या त्या कशा झाल्या, सारख्या आल्या. म्हणजे सोडियम सुद्धा स्वतः जळतो जसा हायड्रोजन जळत होता. हायड्रोजनचा जसं ऑक्साईड तयार होतो H2O, तसं सोडियमचं पण ऑक्साईड तयार होतं Na2O. या पद्धतीने त्यांच्या ज्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज होत्या त्या काय झाल्या, रिपीट झाल्या. या गोष्टीचं मेंडेलेवनी काय केलं, बारीक निरीक्षण केलं आणि त्याच्यावरून त्याने त्याचा लॉ सांगितला. आणि तो लॉ काय म्हणतो, फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ ॲन एलिमेंट. एलिमेंटच्या ज्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज असतात त्या काय असतात,
are periodic function of their atomic masses. आता या लॉ मध्ये पिरियॉडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक मासेस या शब्दाचा किंवा या वाक्याचा अर्थ काय होतो? पिरियॉडिक फंक्शन ऑफ ॲटॉमिक मासेस म्हणजे जसं जसं एलिमेंटचा ॲटॉमिक मास वाढत जाईल, म्हणजे जसे जसे एलिमेंट बदलत जातील तसं तसं त्या एलिमेंटच्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टी काय होणार आहे, तिथे बदलणार आहे आणि त्या काही काळानंतर रिपीट होणार आहे. या गोष्टीला म्हटलं जातं पिरियॉडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. आलं लक्षात? आता आपण पाहिलं की मेंडलेव्हने त्याचा एक पिरियॉडिक टेबल काढला. टेबल म्हटल्यावर त्याच्यामध्ये कॉलम आले, रोज आले. तर मेंडलेव्हचा जो पिरियॉडिक टेबल होता त्या पिरियॉडिक टेबल मध्ये जे व्हर्टिकल कॉलम्स होते त्या व्हर्टिकल कॉलम्सला म्हटलं जातं ग्रुप. आणि असे किती ग्रुप होते मेंडलेव्हच्या पिरियॉडिक टेबल मध्ये? तर असे 8 ग्रुप होते. किती ग्रुप होते? 8. त्याच्यासोबत जे हॉरिझॉन्टल रोज असतात, आडव्या पट्ट्या त्यांना म्हणतो आपण, त्या हॉरिझॉन्टल रोजला म्हटलं जातं पिरियड्स. आणि असे किती पिरियड होते मेंडलेव्हच्या पिरियॉडिक टेबल मध्ये? तर देयर वर 12 periods present in the Mendeleev's periodic table. मेंडलेव्हच्या पिरियॉडिक टेबल मध्ये 12 पिरियड आणि 8 ग्रुप. आलं लक्षात? आता असं काय आहे की मेंडलेव्हच्या पिरियॉडिक टेबलला इतकं महत्त्व दिलं जातं? तर लक्षात घ्या मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, सायन्स ज्यावेळेस आपण सायन्स म्हणतो त्यावेळेस सायन्सचं एक स्पेसिफिक कॅरेक्टरिस्टिक्स फीचर आहे. म्हणजे सायन्सचं एक वैशिष्ट्य विज्ञानाचं. काय वैशिष्ट्य आहे? विज्ञानामध्ये अशी सोय असते, सायन्स मध्ये अशी एक सोय करून ठेवलेली आहे की जसं जसं नवीन तंत्रज्ञान, जसं जशी नवीन माहिती येईल तसं तसं जुन्या ज्या गोष्टी आपल्याला माहिती होत्या त्या गोष्टींना परत परत सिद्ध करण्याची जी सोय ती सायन्स मध्ये करून ठेवली. त्या गोष्टीमुळे होते काय, जुनं जे नॉलेज होतं ते नॉलेज सतत काय होत राहतं, अप टू डेट होत राहतं, इम्प्रूव्ह होत राहतं. याच जे कॅरेक्टर आहे ना की इम्प्रूव्हायझेशन साठीची जागा, नवीन नवीन त्यामध्ये परत परत इम्प्रूव्ह करण्यासाठीची जागा, की जी जागा आहे ती जागा जे विज्ञानाचं स्पेसिफिक कॅरेक्टर आहे ते कॅरेक्टर तुम्हाला मेंडलेव्हच्या पिरियॉडिक टेबल मध्ये दिसतं. आणि मेंडलेव्हनी त्याच्या काळामध्ये केलेलं जे क्लासिफिकेशन होतं हे त्या काळामध्ये व्यवस्थितरित्या प्रत्येक एलिमेंट मेंडलेव्हचा जो पिरियॉडिक लॉ होता तो फॉलो करत होते. ह्याचाच अर्थ मेंडलेव्हच्या काळामध्ये त्याला माहित असलेल्या 63 एलिमेंटचं मेंडलेव्हनी व्यवस्थितरित्या काय केलं होतं, तिथे क्लासिफिकेशन केलेलं होतं. बरं, त्यांनी फक्त क्लासिफिकेशनच केलं का? तर याच्या सोबत मेंडलेव्हने अजून काही गोष्टी त्याच्या पिरियॉडिक टेबल मध्ये सांगून ठेवलेल्या होत्या आणि त्या गोष्टी येतात मेंडलेव्हच्या पिरियॉडिक टेबलच्या मेरिट्स मध्ये. सो वी आर गोना स्टडी द मेरिट्स ऑफ मेंडलेव्हज पिरियॉडिक टेबल. मेरिट्स म्हणजे काय? तर पिरियॉडिक टेबलचे जे फायदे किंवा त्याचे काही जे वैशिष्ट्य की हे किती छान आहे की नवीन जे कुतूहल निर्माण करणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्यांना म्हटलं जातं मेरिट्स. हे मेरिट्स आपल्याला आता बघायचे आहे. आता आपण पाहणार आहोत की मेंडलेव्हचा जो पिरियॉडिक टेबल होता त्याचे मेरिट्स काय काय. मेरिट्स म्हणजे फायदे. लक्षात घ्या, पेपर मध्ये याच्यावर एक तरी प्रश्न असतो म्हणजे असतो, त्याच्यामुळे मेंडलेव्हच्या पिरियॉडिक टेबलचे मेरिट्स आणि डिमेरिट्स हे आपल्याला लक्षात ठेवायचे. मेंडलेव्हच्या पिरियॉडिक टेबलचा सगळ्यात पहिला मेरिट आपण पाहूया. मेरिट म्हणजे काय? तर साधारणतः किंवा साध्या भाषेत सांगायचं झालं तर मेरिट या शब्दाचा अर्थ घेता येईल आपल्याला की फायदे. फायदे काय येते? फायदे म्हणजे शब्दाचा अर्थ नाही येतो, पण मेरिट्स म्हणजे काय तर त्या गोष्टीचा आपल्याला काय फायदा होतोय हे आपण पाहूया. म्हणजे मेंडलेव्हच्या पिरियॉडिक टेबलचा आपल्याला झालेला फायदा आपल्याला इथे बघायचा. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा, मेंडलेव्हने त्याचे पिरियॉडिक टेबल कसा अरेंज केला होता? इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मासेस नुसार. ॲटॉमिक मासेसच्या इन्क्रीजिंग ऑर्डर नुसार त्यांनी काय केलं होतं? त्याचा पिरियॉडिक टेबल अरेंज केला होता. मग सर त्याच्यात काय मेरिट आहे? तर ह्याच्यामध्ये हा एक मेरिट आहे, हे करत असताना म्हणजे ॲटम्सला किंवा एलिमेंट्सला त्यांच्या ॲटॉमिक मासेसच्या क्रमानुसार लावत असताना मेंडलेव्हनी काही एलिमेंटचे जे ॲटॉमिक मासेस होते ते काय केले? परत तपासून पाहिले. मग असा कोणता एलिमेंट आहे? फॉर एक्झाम्पल एक एलिमेंट आहे बेरिलियम, ज्याचा केमिकल सिम्बॉल आहे Be, बेरिलियम. मेंडलेव्हनी ज्यावेळेस त्याचं पिरियॉडिक क्लासिफिकेशन करायला घेतलं एलिमेंट्सचं, त्यावेळेस बेरिलियमचं जे ॲटॉमिक मास त्यावेळेस लोकांना माहिती होतं ते होतं 19.4.
किती होतं 19.4. आता हे बेरिलियमचं ॲटॉमिक मास, या ॲटॉमिक मास मध्ये काहीतरी गफलत आहे, काहीतरी पोची आहे असं कोणाला वाटलं? मेंडेलिव्हला. म्हणून त्यांनी या बेरिलियमचं ॲटॉमिक मास परत मोजलं. तर त्यावेळेस याच बेरिलियमचं ॲटॉमिक मास ॲक्युरेट बरोबर असणारं ॲटॉमिक मास आलं 9. किती आलं? 9. आता 9 आणि 19.4 या दोन आकड्यांमध्ये बराच फरक आहे. त्याच्यामुळे झालं काय, बेरिलियम हा जो एलिमेंट आहे, जो बोरॉनच्या नंतर प्लेस केला गेला होता, बोरॉनच्या नंतर होता, तो आता बोरॉनच्या आधी प्लेस केला गेला आणि मेंडेलिव्हच्या पिरियोडिक टेबलला जी त्याचा जो लॉ होता तो अजून व्हेरीफाय होत गेला. याच्यामध्ये आपला काय फायदा आहे, जे चुकीचं ॲटॉमिक मास होतं बेरिलियमचं, जे चुकीचं ॲटॉमिक मास होतं बेरिलियमचं, ते काय झालं आपल्यासाठी ॲक्युरेट झालं. आणि हाच मेंडेलिव्हच्या पिरियोडिक टेबलचा काय आहे पहिला मेरिट, जो काय म्हणता येईल करेक्शन इन atomic mass of certain elements. काही एलिमेंटच्या ॲटॉमिक मास मध्ये काही करेक्शन असेल ते आपल्याला करतात. हा झाला पहिला मेरिट. आता दुसरा मेरिट मला सांगा, ॲटॉमिक मास नुसार ज्यावेळेस तुम्ही एलिमेंटला अरेंज करता, जर तुम्ही मेंडेलिव्हचा पिरियोडिक टेबल जो आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे तो जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला तिथे ॲटॉमिक मासेस दिसतील. पहिला हायड्रोजनचा 1, त्याच्यानंतर दुसरा एलिमेंट जो आहे लिथियम, तो डायरेक्ट तुम्हाला तिथे दिसेल 7. आता मला सांगा 1 आणि 7 या दोन काय 1 आणि 7 या दोन आकड्यांमध्ये बाकीचे काही आकडेच नाही आहेत का? आहेत ना, 2 3 4 5 6 एवढे मोठे आकडे. मग असे पण काही एलिमेंट असू शकतात की ज्यांचा ॲटॉमिक मास हे 2 असेल किंवा 3 असेल किंवा 4 असेल किंवा 5 असेल. मग ह्या दोन एलिमेंटच्या मध्ये म्हणजे हायड्रोजन आणि लिथियम या दोन एलिमेंटच्या मध्ये अजून किती एलिमेंट असतील हे याच्यावरून आपल्याला सांगता येत होतं का? नाही. मग हा काय झाला, याचा एक डिमेरिट झाला. पण याच्यामधला मेरिट काय आहे, तर मेंडेलिव्हनी काय केलं, असेच जे एलिमेंट होते त्या एलिमेंट साठी त्यांनी काय केली, ह्या दोन याच्या मधात जेवढे पण एलिमेंट आपल्याला वाटतात की इथे त्या काळात माहित नव्हते पण आता आपण शोधू शकतो, अशा सगळ्या एलिमेंट साठी त्यांनी काय केल्या, त्याच्या पिरियोडिक टेबल मध्ये काय ठेवल्या, रिकाम्या जागा. म्हणजे त्यांनी त्याच्यासाठी काय ठेवल्या, व्हॅकेंट प्लेसेस त्यांनी त्याच्यासाठी ठेवल्या. काय केलं, व्हॅकेंट प्लेसेस. कुणासाठी? फॉर undiscovered elements. मेंडेलिव्हने ज्यावेळेस पिरियोडिक टेबल बनवला त्यावेळेस त्याला माहित नसलेल्या एलिमेंट्सला पिरियोडिक टेबल मध्ये जागा भेटावी म्हणून त्यांनी काय केलं, त्याच्या पिरियोडिक टेबल मध्ये त्यांनी काय केल्या, व्हॅकेंट प्लेसेस म्हणजे त्यांच्यासाठी रिकाम्या जागा सोडल्या. हा याचा एक दुसरा मुद्दा. बरं, त्यांनी नुसतं रिकाम्या जागाच सोडल्या का अननोन एलिमेंट साठी? तर नाही. तर त्यांनी त्याचा जो पिरियोडिक लॉ होता, मेंडेलिव्हचा पिरियोडिक लॉ, त्या पिरियोडिक लॉचा वापर करून हे जे अनडिस्कवर्ड एलिमेंट होते, हे जे अनडिस्कवर्ड एलिमेंट होते, या अनडिस्कवर्ड एलिमेंटच्या त्यांनी फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टी काय केल्या, प्रेडिक्ट केल्या. काय केल्या, प्रेडिक्ट केल्या. आणि ज्या वेळेस ह्या अनडिस्कवर्ड एलिमेंट्सला शोधण्यात आलं आणि प्रेडिक्टेड प्रॉपर्टीज ज्या वेळेस डिस्कवर केलेल्या एलिमेंटच्या ऍक्च्युअल प्रॉपर्टी सोबत काय करण्यात आला, कंपेअर करण्यात आला, त्यावेळेस असं लक्षात आलं की प्रेडिक्टेड प्रॉपर्टीज आणि ऍक्च्युअल प्रॉपर्टीज ह्या जवळपास सेम होत्या. म्हणजे त्याचं प्रेडिक्शन हे ज्या लॉच्या बेसवर होतं, पिरियोडिक लॉ मेंडेलिव्हचा, तो लॉ तिथे परत एकदा व्हेरीफाय झाला. असं एकदम महत्त्वाचं काम कोणी केलं, मेंडेलिव्हनी. याचं उदाहरण काय, तर त्यांनी काय केलं, ॲल्युमिनियम हा जो आपला एक एलिमेंट आहे, ॲल्युमिनियम, त्याचा केमिकल सिम्बॉल Al. या ॲल्युमिनियमच्या नंतर एक एलिमेंट साठी त्यांनी काय केली, रिकामी जागा त्यांनी काय सोडली, व्हॅकेंट प्लेस सोडली. आणि त्या अननोन किंवा अनडिस्कवर्ड एलिमेंटला त्यांनी एक प्रेडिक्टेड नाव दिलं. त्यांनी काय नाव दिलं त्याला, इका ॲल्युमिनियम. आता इका या शब्दाचा काय अर्थ होतो, इका या शब्दाचा अर्थ होतो प्री.
काय अर्थ होतो? प्री म्हणजे च्या आधी, ॲल्युमिनियमच्या आधी जो एलिमेंट आहे तो. याच्यात त्यांनी काय केल्या, केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टी स्टेट केल्या. त्या केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टी ज्यावेळेस या एका ॲल्युमिनियमच्या जागी दुसरा एलिमेंट शोधण्यात आला, त्या एलिमेंटचं नाव होतं गॅलियम, केमिकल सिंबल Ga. ह्या गॅलियमच्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज आणि या एका ॲल्युमिनियमच्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज ज्यावेळेस कंपेअर करण्यात आल्या, त्यावेळेस या दोन्ही एलिमेंटच्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टी सेम होत्या. हा झाला मेंडेलिव्हच्या पिरियोडिक टेबलचा तिसरा फायदा, म्हणजे त्यांनी फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टी प्रेडिक्ट करून ठेवल्या होत्या कुणाच्या, अनडिस्कवर्ड एलिमेंट्सच्या. आता चौथा आणि सगळ्यात मोठा मेरिट म्हणता येईल आपल्याला मेंडेलिव्हच्या पिरियोडिक टेबलचा, तो म्हणजे कोणता? ज्यावेळेस मेंडेलिव्हने त्याचा पिरियोडिक टेबल शोधला, त्यावेळेस आपल्याला नोबेल गॅसेस माहित नव्हते. नोबेल गॅसेस कोणते? हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन. या सगळ्यांना म्हटलं जातं नोबेल गॅस एलिमेंट, ज्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय असतं? फुलफिल. त्यांना म्हणतात नोबेल गॅसेस एलिमेंट. हे नोबेल गॅसेस मेंडेलिव्हच्या ज्यावेळेस तो पिरियोडिक टेबल बनवला त्यावेळेस त्याला माहित नव्हते. मग ज्यावेळेस हे नोबेल गॅसेस शोधण्यात आले, मग त्यांना पिरियोडिक टेबल मध्ये ठेवायचं कुठे? त्यावेळेस मेंडेलेव्हनी या नोबेल गॅसेसचा स्वतंत्र सेपरेट एक ग्रुप तयार केला आणि तो ग्रुप त्याच्या पिरियोडिक टेबलचा सगळ्यात शेवटच्या ग्रुपच्या बाजूला प्लेस केला आणि मग त्यांनी परत त्याचा जो पिरियोडिक लॉ होता तो व्हेरीफाय केला असता असं लक्षात आलं की त्याच्या त्या पिरियोडिक टेबल मध्ये हे जे नोबेल गॅसेसचे एलिमेंट होते हे विदाउट एनी डिस्ट्रक्शन, म्हणजे बाकीच्या पिरियोडिक टेबलला धक्का न लावता हे सगळे एलिमेंट तिथे प्लेस करण्यात आले आणि त्या एलिमेंटचा जो सेपरेट ग्रुप होता त्याला त्यांनी नाव दिलं झिरो ग्रुप. म्हणजे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जे एलिमेंट आपल्याला माहिती नाही, ज्या मुलाचं नाव तुम्हाला माहिती नाही, ज्या मुलाला तुम्ही पाहिलं पण नाही ज्या मुलाला, आणि त्याच्याबद्दल जर तुम्हाला विचारलं तर आपल्याला सांगता येईल का? नाही. पण इथे मेंडेलेव्हने काय केलं, ज्या एलिमेंट बद्दल त्याला काहीही माहिती नव्हती त्या एलिमेंटला ज्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा पाहिलं त्यावेळेस त्या एलिमेंटच्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टी त्यांनी स्वतःच्या थेअरीनुसार प्रेडिक्ट करून त्यांना पिरियोडिक टेबल मध्ये एक स्वतंत्र असं स्थान दिलं आणि जे त्याचा जो लॉ होता त्या लॉला काय करत होतं? व्हेरीफाय करत होतं. हे 4 मेंडेलिव्हच्या पिरियोडिक टेबलचे काय मेरिट्स, काय मेरिट्स. आणि या 4 मेरिट्स मुळेच मेंडेलिव्हच्या पिरियोडिक टेबलला एलिमेंटच्या क्लासिफिकेशन मधला माइलस्टोन म्हणून ओळखलं जातं. तर आजच्या या लेक्चर मध्ये आपण इथे थांबूया. घरचा अभ्यास म्हणून म्हणा, होमवर्क म्हणून म्हणा, आपल्याला काय करायचंय तर आतापर्यंत आपण जेवढे लॉ शिकलोय, किती 3 लॉ शिकलो, डोबेराने ट्रायड, न्यूलँड ऑक्टेव आणि मेंडेलिव्हज पिरियोडिक लॉ. हे तिन्ही लॉ वहीमध्ये लिहून त्यांच्याबद्दलच्या नोट्स काढून, पिरियोडिक टेबल बद्दलच्या नोट्स काढून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सगळ्यांनी टाकायचं. टुडे वी विल स्टॉप हियर. वी विल सी इन नेक्स्ट लेक्चर द डिमेरिट्स ऑफ द मेंडेलिव्हज पिरियोडिक टेबल. थँक यू.